नमस्कार मित्रांनो, कल्पना करा एक छोटासा बेट जो जगाच्या नकाशावर अगदी छोटासा बिंदू वाटतो, पण तो एका महासत्तेला चीनला रात्रभर झोप येत नाही इतका त्रास देतोय. हो, मी बोलतोय ग्रेट निकोबार बेटाबद्दल, जिथे भारत एक असा मेगा प्रोजेक्ट बनवतोय जो मलाक्का स्ट्रेट जवळ आहे आणि चीनच्या मनात खळबळ माजवते. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ग्रेट निकोबार प्रोजेक्टमुळे भारत मलाक्का स्टेटवर कसं नियंत्रण मिळवेल. हा प्रोजेक्ट पर्यावरण आणि आदिवासींना धोका आहे का? ग्रेट निकोबार सिंगापूरसारखं आर्थिक हब बनू शकेल का? हा प्रोजेक्ट पाड आणि सागरला कसा बोज देईल? चीनचं स्ट्रिंग ऑफ पर्सला भारत हा प्रोजेक्ट कसा चेकमेट देईल? ग्रेट निकोबार प्रोजेक्ट मलाक्का स्ट्रेट जवळ हा प्रकल्प चीनला का चटकतो? मित्रांनो, प्रथम त्याला समजून घेऊया की ग्रेट निकोबार हे नेमकं काय आहे आणि त्याचं स्थान इतकं महत्त्वाचं का आहे. भारताचा अंदमान आणि निकोबार बेट समूहात हा सर्वात दक्षिणेकडचा आणि सर्वात मोठा बेट आहे. त्याचं क्षेत्रफळ सुमारे 1045 चौरस किलोमीटर आहे आणि तो इंडोनेशियाच्या अक्रोबासा बेटापासून फक्त 150 किलोमीटर दूर आहे. पण सर्वात क्रिटिकल गोष्ट म्हणजे हा बेट मलाक्का स्ट्रेटपासून अवघ्या 40 नॉटिकल मील दूर आहे. मलाक्का स्ट्रेट, हो, ती आहे जगातील सर्वात व्यस्त आणि रणनीतिकदृष्ट्या महत्त्वाचे समुद्री मार्ग. मलय प्रायद्वीप आणि इंडोनेशियाच्या सुमात्रा बेट यांच्यातील ही संकुचित स्ट्रेट आहे, ज्यातून जगातील 25% जास्त व्यापार जातो. यातून दरवर्षी लाखो जहाजे जातात आणि चीनसाठी तर हा लाईफलाईन आहे. त्यांच्या 80% तेल आयाती या स्टेटमधून येतात. कल्पना करा, जर या स्टेटमुळे काही अडथळा आला तर चीनची अर्थव्यवस्था थांबून जाईल, कारखाने बंद पडतील आणि ऊर्जा संकट येईल. आणि आता भारत इथे एक असा प्रोजेक्ट उभारतोय जो या स्टेटवर भारताचं नियंत्रण वाढवेल. चीनला हे कसं सहन होईल, हेच मी आज सविस्तर सांगणार आहे. चला आता थोडं इतिहासात डुबकी मारूया. ग्रेट निकोबारची कथा फार जुनी आहे. ब्रिटिश काळात 1858 साली अंदमान आणि निकोबार बेटांना ब्रिटिशांनी दंडनीय तुरुंगाची जागा बनवलं. पण निकोबार बेट ही मुख्यतः आदिवासींची होती. इथे शोम्पेन आणि निकोबारी हे आदिवासी राहतात, जे हजारो वर्षापासून इथे राहतात. शोम्पेन हे पर्टिक्युलरली वर्नेरेबल ट्रायबल ग्रुप आहेत, ज्यांची लोकसंख्या 200 ते 300 इतकी आहे. ते जंगलात राहतात, शिकार आणि फळ गोळा करून जगतात. निकोबारी लोक हे अधिक आधुनिक आहेत, पण तरीही त्यांची संस्कृती नैसर्गिक आहे. स्वातंत्र्यानंतर 1956 साली हे बेट केंद्रशासित प्रदेश झालं, पण विकास अगदी शून्य. हे बेट अस्पृश्यत राहिले, दाट जंगलांनी झाकलेलं जैवविविधतेचा खजिना. इथे दुर्मिळ प्राणी आहेत. निकोबार मेगापोड पक्षी, लेदरबॅक कासव आणि असंख्य प्रकारचे पक्षी. 2004च्या भयानक सुनामीनं इथे मोठं नुकसान झालं. हजारो लोक मरण पावले, गाव वाहून गेली. तरीही केंद्र सरकारकडून फारसा विकास झाला नाही. पण 2014 नंतर मोदी सरकार आलं आणि त्यांनी अंदमान निकोबारला प्राधान्य दिलं. 2021 साली 72,000 कोटींचा होलिस्टिक डेव्हलपमेंट ऑफ ग्रेट निकोबार आयलँड हा प्रोजेक्ट मंजूर झाला. हा प्रोजेक्ट अंदमान अँड निकोबार आयलँड्स इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन याच्याद्वारे चालवला जातोय आणि 30 वर्षात पूर्ण होईल. या बेटाचं सर्वात मोठं उद्दिष्ट काय आहे तर सिंगापूर किंवा हाँगकाँगसारखं बेट बनवणं, आर्थिक हब, पर्यटन केंद्र आणि रणनीतिक बेस. चला आता या प्रोजेक्टच्या डिटेल्समध्ये जाऊया. हा प्रोजेक्ट फार मोठा आहे आणि त्यात अनेक भाग आहेत. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा भाग आहे इंटरनॅशनल कंटेनर ट्रान्सशिपमेंट टर्मिनल गॅलिपेथिया बे येथे. हे पोर्ट सिंगापूरला टक्कर देणारं असेल, ज्याची क्षमता सुरुवातीला 4 दशलक्ष TEU असेल. TEU म्हणजे 20 फूट इक्विव्हॅलेंट युनिट आणि नंतर 14.2 दशलक्षपर्यंत वाढेल. ट्रान्सशिपमेंट म्हणजे काय? म्हणजे जसं की मोठी जहाजे इथे थांबून कंटेनर ट्रान्सफर करतील, छोट्या जहाजांमध्ये लोड करतील, जेणेकरून भारताच्या पूर्व किनाऱ्यावरील पोर्ट्सना मदत मिळेल. आज भारत 75% ट्रान्सशिपमेंट सिंगापूर, कोलंबो किंवा दुबईवर अवलंबून आहे, ज्यामुळे वेळ आणि पैसा वाया जातो.
हे पोर्ट तयार झालं की भारताचे लॉजिस्टिक खर्च 20 ते 30% कमी होईल आणि आपण स्वतंत्र होऊ. दुसरा भाग आहे ग्रीनफील्ड इंटरनॅशनल एअरपोर्ट. हे विमानतळ 4000 मीटर रनवेसह बांधलं जाईल, ज्यात बोईंग 777 यासारखी मोठी विमाने उतरू शकतील. हे ड्युअल यूज असेल, सिव्हिलियन आणि मिलिटरी दोघे यूज करू शकता. कल्पना करा, इथून भारतीय नौदलाची विमाने उड्डाण करतील आणि पर्यटकांसाठीही हे ओपन असेल. तिसरं 450 मेगावॉट क्षमतेचा हायब्रिड पॉवर प्लांट. गॅस, सोलर आणि विंड एनर्जीचं मिश्रण. आज बेट डिझेलवर अवलंबून आहे, पण हे तयार झालं की स्वावलंबी होईल आणि ग्रीन एनर्जीचा आदर्श बनेल. चौथा, एक आधुनिक टाउनशिप 650 चौरस किलोमीटरमध्ये, ज्यात रेसिडेन्शियल, कमर्शियल आणि इंडस्ट्रियल झोन असतील. यातून 50,000 पेक्षा जास्त नोकऱ्या निर्माण होतील आणि 2040 पर्यंत 30,000 कोटी वार्षिक उत्पन्न अपेक्षित आहे. याशिवाय क्रूज टर्मिनल, शिप रिपेअर अँड ब्रेकिंग यार्ड, कोस्टल ट्रान्सपोर्ट कॉरिडॉर आणि इको टुरिझम या साईट्सही येणार आहेत. हा सर्व सागरमाला प्रोजेक्टचा भाग आहे, जो भारताच्या 7,500 किलोमीटर कोस्टलाईनचा विकास करतो. मित्रांनो, ही फक्त बांधकाम नाही, हे भारताच्या ब्ल्यू इकॉनॉमीचे भविष्य आहे. आता चला या प्रोजेक्टच्या रणनीतिक महत्त्व समजून घेऊया. मलक्का स्ट्रेट ही जगातील सर्वात व्यस्त स्ट्रेट आहे. 800 किलोमीटर लांब, पण सर्वात अरुंद भाग फक्त 2.8 किलोमीटर. यातून वर्षाला 1,20,000 जहाजे जातात, ज्यातून $3.5 ट्रिलियन व्यापार होतो. चीनसाठी ही स्ट्रेट म्हणजे गळ्यातील काटा. त्यांचा 80% तेल पुरवठा मुख्यतः मध्य पूर्वेकडून या मार्गाने येतो. जर यात पायरेसी, युद्ध किंवा ब्लॉकेज आलं तर चीनची अर्थव्यवस्था 70% प्रभावित होईल. यालाच मलक्का डिलेमा म्हणतात. ग्रेट निकोबार हे या स्टेटच्या तोंडाशी आहे, ज्यामुळे भारताला या मार्गावर नजर ठेवता येईल. इथून भारत इंडोनेशियाच्या सुंडा, लोम्बोको आणि लोम्बाई वेटार या स्टेट्सवरही नियंत्रण मिळवू शकेल. कल्पना करा, भारतीय नौदल इथे बेस बांधेल, कोस्ट गार्ड स्टेशन उभारेल आणि रडार सिस्टीम लावेल. चीनच्या सबमरीन्स आणि जहाजांवर 24/7 आवर्स नजर असेल. हा प्रोजेक्ट भारताला इंडो पॅसिफिक रिजनमध्ये मजबूत करेल, जिथे क्वाड, भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया आणि सागर, सिक्युरिटी अँड ग्रोथ फॉर ऑल इन द रिजन यासारख्या इनिशिएटिव्ह चालतात. आता मुख्य प्रश्न असा, हा प्रोजेक्ट चीनला का चटकतो? चीनची स्टेनोपल स्ट्रॅटेजी आठवा. ते भारतीय महासागरात बंदर बांधत आहेत. पाकिस्तानात ग्वादर, श्रीलंकेत हम्बनटोटा, म्यानमारात कैकॅम्पू आणि बांगलादेशात चिनगाव. हे सर्व बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हचा भाग आहेत, ज्यामुळे चीनला महासागरात मिलिटरी बेस मिळतात. पण मलक्का स्टेट ही त्यांची कमकुवत जागा आहे. जर भारताने ग्रेट निकोबारवरून हे ब्लॉक केलं तर चीनला पर्याय शोधावा लागेल, जसे क्रॉ कॅनल, तो थायलंडमध्ये आहे, किंवा आर्कटिक रूट, पण ते महाग आणि अनिश्चित आहेत. चीन आधीच इंडोनेशियाला साऊथ चायना सीवर धमकवतोय, पण ग्रेट निकोबारमुळे भारत त्यांना प्रत्युत्तर देऊ शकेल. मित्रांनो, हा फक्त व्यापार नाही, हा पॉवर गेम आहे. चीनची पीपल्स लिबरेशन आर्मी ही नेव्ही बे ऑफ बंगालमध्ये वाढते, ज्यांनी जुबुतीत बेस बांधले, पण भारताचा हा प्रोजेक्ट त्यांना चेकमेट देईल. भारत इथून अवैध मासेमारी थांबवेल, ड्रग स्मगलिंग रोकेल आणि दहशतवाद्यांना ब्लॉक करेल. चीनला हे आवडणार नाही, कारण त्यांचा इंडियन ओशन रिजनमधील विस्तार थांबेल. काही एक्सपर्ट म्हणतात हा प्रोजेक्ट भारताचं अनसिंकेबल एअरक्राफ्ट कॅरियर बनेल, जे मलक्का स्टेटजवळ डोळे ठेवेल. चला आता थोडं भविष्यात ढोकूया. 2025 पर्यंत हा प्रोजेक्ट सुरू होईल आणि 2030 पर्यंत पहिला फेज पूर्ण. पोर्ट तयार झाला की भारताची ट्रान्सशिपमेंट मार्केट शेअर वाढेल आणि चीनला नवे रूट शोधावे लागतील. हे बे ऑफ बंगाल इनिशिएटिव्ह फॉर मल्टी सेक्टर टेक्निकल अँड इकॉनॉमिक कॉपरेशन या देशांना बूस्ट देईल. थायलंड, म्यानमार, श्रीलंका यासारखे देश भारताकडे येतील आणि भारताला विश्वगुरू बनवेल. पण हे सर्व सोपं नाही. चीन आधीच प्रोपगंडा करतो. ते म्हणतात हा प्रोजेक्ट पर्यावरणाला हानी पोचवतो आणि ते इंडोनेशिया आणि मलेशियाला लॉबी करत आहेत. पण भारताने क्वाड पार्टनरसोबत काम केलं तर हे यशस्वी होईल. आता या प्रोजेक्टच्या दुसऱ्या बाजूबद्दल बोलूया. विवाद आणि आव्हानं. हा प्रोजेक्ट
पर्यावरणीय दृष्ट्या फार विवादास्पद आहे. ग्रेट निकोबार हे युनेस्को बायोस्फिअर रिझर्व्ह आहे. 85% क्षेत्र जंगलांनी झाकलेलं आहे. 200 पेक्षा जास्त पक्षींच्या जाती इथं आहेत आणि दुर्मिळ प्राणीसुद्धा आहेत. गॅलेथिया बे हे रॅमसर वेटलँड आहे, जिथे लेदरबॅक आणि ओलेवरील कासव अंडी घालतात. पोटसाठी ब्रेजिंग केली तर कोरल रीफ नष्ट होतील. मॅग्रोव्ह जंगले कापली जातील, जे त्सुनामीचा नैसर्गिक बचाव आहेत. 2004च्या त्सुनामीत याच मॅग्रोव्हांनी बेट वाचवलं होतं. हे शेत भूकंप प्रवण आहे. रिंग ऑफ फायरमध्ये जिथे 8.0 रिश्टर स्केलचे भूकंप येतात. लँड रिक्लेमेशनमुळे म्हणजे समुद्रावरून जमीन बनवणं याचा धोका वाढेल आणि त्सुनामीचा जोखीम दुप्पट होईल. कायद्याच्या बाबतीतही टीका आहे. कोस्टल रेग्युलेशन झोन याचे नियम केले गेलेत. फॉरेस्ट क्लिअरन्स जलद दिले गेले. ट्रायबल राईट्स ॲक्ट 2006 नुसार आदिवासींच्या संमती घ्यायला हवी, पण 84 चौरस किलोमीटर ट्रायबल रिझर्व्ह डिनोटिफाईड केले बिना पुरेशी चर्चा. शोम्पेन आदिवासींचं अस्तित्व धोक्यात येईल, जे जंगलांवर अवलंबून आहेत आणि विकासामुळे त्यांची संस्कृती नष्ट होईल. निकोबारी लोकही विरोध करत आहेत, कारण त्यांच्या जमिनी घेतल्या जातील. पर्यावरणवादी संघटना जसे WWF आणि ग्रीनपीस हे विरोध करत आहेत आणि सोनिया गांधींसारख्या नेत्यांनी पत्र लिहिले आहे. हा पर्यावरण विनाश आहे, मानवी हक्काचं उल्लंघन. पण सरकार काय म्हणतं? ते म्हणतात हा प्रोजेक्ट इको फ्रेंडली असेल. 75% क्षेत्र कन्झर्वेशन झोन राहील. रिफॉरेस्टेशन केलं जाईल आणि कासवांसाठी स्पेशल प्रोटेक्शन. ते म्हणतात आदिवासींसाठी रिसेटलमेंट प्लॅन आहे आणि त्यांना नोकऱ्या आणि शिक्षण मिळेल. पण मित्रांनो, हे सर्व कागदावर आहे. प्रत्यक्षात अंमलबजावणी होईल का? मी म्हणतो विकास आणि पर्यावरण यांचा समतोल साधावा लागेल. जर हे यशस्वी झालं तर ग्रेट निकोबार एक मॉडेल बनेल, पण चूक झाली तर मोठी किंमत मोजावी लागेल. शेवटी ग्रेट निकोबार प्रोजेक्ट हा भारताच्या महत्त्वाकांक्षेचं आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे. मलक्का स्टेटजवळ असल्याने तो चीनच्या मलक्का डिलेमाला थेट आव्हान देतो. हा प्रोजेक्ट भारताला आर्थिक, रणनीतिक आणि पर्यावरणदृष्ट्या मजबूत करेल, पण जबाबदारीने. तुम्हाला काय वाटतं? हा प्रोजेक्ट भारतासाठी फायद्याचा आहे का, की पर्यावरणासाठी धोका? कमेंट्समध्ये नक्की सांगा. डिस्कस करूया. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवे व्हिडिओ मिस होणार नाहीत. मित्रांनो, पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.